घाडगे स्टील अँड फर्निचर अल्पदरात उत्तम दर्जाचा माल असणारे भव्य दिव्य लग्न बस्त्यासाठी लागणारे सर्व साहित्य ऑफिस फर्निचर हे सर्व मिळण्याचे विश्वसनीय एकमेव ठिकाण म्हणजे घाडगे स्टील अँड फर्निचर। घरगुती वापराची भांडी व शुभ कार्यासाठी सर्व प्रकारचे लागणारे साहित्य उपलब्ध। त्वरा करा आणि आपल्या मनपसंत खरेदीसाठी घाडगे स्टीलला आजच भेट द्या। प्रोपरायटर माननीय श्री अक्षय घाडगे। आमचा पत्ता लोकनेते हनुमंतराव पाटील प्राथमिक शाळा नंबर 2 येथे रोटरी क्लब ऑफ विटा सिटीच्या वतीने आयोजित केलेल्या गरजू अपंगांसाठी कृत्रिम हात व पाय शिबिरात तब्बल 145 गरजू अपंगांनी समक्ष उपस्थित राहून मापे दिली। गरजू अपंगाच्या आवश्यकतेनुसार हाताची व पायाची मापे घेतली गेली असून त्या मापानुसार आवश्यक तो कृत्रिम अवयव पूर्णपणे मोफत बनवून रविवार दिनांक 16 एप्रिल 2023 रोजी विटा येथे प्रत्यक्ष बसवण्यात येणार आहेत। या शिबिरामध्ये साधू वासवानी मिशनच्या 6 तज्ज्ञांनी मापे घेऊन साचे बनवण्याचे काम केले। सदरचे कृत्रिम अवयव हे आधुनिक तंत्रज्ञानाने बसवण्यात येत असून फायबरपासून तयार करण्यात येणारे हे अवयव वजनाला हलके असल्याने वापरणे खूप सोयीचे होणार आहे। या उपक्रमासाठी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी टेक्सटाईल सिटी व साधू वासवानी मिशन यांचे सहकार्य लाभले। शिबिरात सहभागी झालेले अपंग व त्यांच्या नातेवाईकांनी रोटरी परिवाराच्या या सामाजिक उपक्रमाचे आभार व्यक्त केले। रोटरी क्लब विटा येथे आम्ही कृत्रिम पायाचं माप देण्यासाठी आलो आहे। आज 19/2/2023 रोजी आम्हाला इथं माप घेऊन 16/4/2023 रोजी पाय दिले जाणार आहेत। त्याच्या आधारे आम्ही पायाने व्यवस्थित चालू शकतो। कृत्रिम पायाने पायाला नक्की काय त्रास झालेला होता? ऍक्सिडेंट मध्ये माझा पाय गेलेला होता उजवा 2013 साली। त्याच्या पाठीमागच्या वर्षी पण आम्ही इथेच पाय घेतला होता। त्याच्या अनुषंगाने आम्ही चालू होतो। आता या माध्यमातून तुम्हाला ज्यावेळी हे मोफत मिळते त्याबद्दल तुम्ही काय सांगा? हा आम्हाला आर्थिक दुर्बलता असल्यामुळे मोफत मिळाल्यामुळे आम्ही चालू शकतोय, जनरल काम करू शकतोय। बरं, सर्वसामान्याला याचा नक्की फायदा 100% फायदाच आहे। कारण ही इकडे जाऊन आणायची साधारण माणसाची ऐपत नाही। बरं, आता तर कोणी शहरात जाऊ शकत नाही। रोटरी क्लबने घेतले ते लय भारी। त्याचा जवळपास खर्च किती होतो? सर्वसामान्याला परवडणार आहे का? आता एकदा मी गटप्रवेश आणला होता त्या टाइमला माझे 5,000 रुपये गेले होते 7 वर्षापूर्वी। आणि कोल्हापूर आणि मुंबई तिथं फ्री मिळतो। तिथं मी 2-3 वेळा आम्हाला फ्रीज मिळाला विटा यांच्या रोटरी क्लबमध्ये। मला वाटते आता मिळणारच 14 पाय। हे शिबिर यशस्वी करण्यासाठी विटा रोटरीचे सर्व सदस्य व इचलकरंजीचे टेक्सटाईल सिटीच्या सदस्यांनी शिबिरस्थळी दिवसभर उपस्थिती लावून योगदान दिले। नमस्कार, मी सागर मित्रे रोटरी क्लबमधून बोलतो आहे। आज आम्ही जे ज्या लोकांना हात किंवा पाय नाही आहे अशा लोकांसाठी जयपूर फूटचं शिबिराचं आयोजन केलं आहे। आज त्या लाभार्थ्यांची मापं घेतली जाणार आहे आणि 16 एप्रिल रोजी त्यांचे ते अवयव त्यांना वितरित केले जाणार आहेत। या कामासाठी रोटरी क्लब विटा सिटी आणि रोटरी क्लब इचलकरंजी टेक्सटाईल आणि साधू वासवानी मिशन पुणे यांचे सहकार्य लाभले आहे। धन्यवाद। नमस्कार, मी संदीप पाटणी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी टेक्सटाईल सिटीमधून। आम्ही आज या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ विटा सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने हा कॅम्प आयोजित केलेला आहे। त्यासाठी साधू वासवानी मिशन पुणे यांचं सहकार्य लाभलेलं आहे। आम्ही गेली 10 वर्षे प्रत्येक वर्षी जवळजवळ 4 ते 5 कॅम्प 1,000 ते 1,200 लोकांच्यापर्यंत आम्ही पोचवतो आणि त्यांना कृत्रिम हात व पाय याची सोय करून देतो। या सगळ्यासाठी आम्हाला साधू वासवानी मिशन पुणे यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे। धन्यवाद। या सामाजिक उपक्रमासाठी शाळा नंबर 2 परिसर उपलब्ध करून दिल्याबद्दल विटा नगर परिषद प्रशासनाचेही आभार विटा रोटरी परिवाराने व्यक्त केले। रमेश जाधव, 7 स्टार न्यूज, विटा।